चंद्रपुर जिले की बरोरा तहसील के एक छोटे से गांव मजरा के एक युवा किसान ने पारंपरिक कृषि फसलों के साथ कृषि में एक अभिनव व्यवसाय स्थापित करके अपनी आय बढ़ाने का फैसला किया। वह इस इंडस्ट्री से सालाना 5 लाख रुपए से ज्यादा की कमाई कर रहे हैं। इसके लिए वह जिले में मनरेगा योजना लेकर आए हैं और इसका पहला लाभ चंद्रपुर जिले के माजरा ग्राम पंचायत को मिला है। चंद्रपुर जिले के वरोरा तालुका के मजरा निवासी 30 वर्षीय विजय मधुकर शीर सागर के पास सर्वे संख्या 60 में पैतृक 10 एकड़ कृषि भूमि है। कपास, अरहर, सोयाबीन, चना, गेहूं इस कृषि में उपयोग की जाने वाली पारंपरिक फसलें थी, लेकिन उससे ज्यादा आमदनी नहीं होती थी। इस वजह से विजय कृषि में पारंपरिक फसलों के साथ साथ कुछ नया प्रयोग करके और एक अलग पूरक व्यवसाय स्थापित करके अपनी आय बढ़ाने की कोशिश कर रहे थे और उन्होंने उस दिशा में कदम उठाया। उन्होंने रेशम के क्षेत्र में शिक्षा प्राप्त की और रेशम कृषि उद्योग की जानकारी प्राप्त करने के बाद उन्होंने वर्धा, यवतमाल जैसे विभिन्न जिलों में रेशम उद्योग के खेतों का दौरा किया और जानकारी प्राप्त की। फिर 2018 में उन्होंने अपने खेत में सेरिकल्चर उद्योग शुरू करने का फैसला किया। उसके लिए उन्होंने कृषि अधिकारियों के सहयोग से जिला रेशम कार्यालय चंद्रपुर के माध्यम से वर्ष 2018 में मैसूर में उक्त व्यवसाय में 15 दिनों का प्रशिक्षण लिया। उसके बाद उन्होंने अपने खेत में एक शेड का निर्माण किया और जिला रेशम कार्यालय चंद्रपुर के माध्यम से रेशम कीट नर्सरी वर्धा पहुंचे और रेशम के कीड़ों और उनके भोजन वाले शहतूत के पौधों की खरीदी की। 28 दिनों की तीसरी अवस्था के बाद रेशम कीट एक कुकोन बनाते हैं। इन लार्वा को शहतूत के पेड़ों की पत्तियों को खाना पड़ता है और रेशम उद्योग का विस्तार इसी भोजन की उपलब्धता पर निर्भर करता है। जब रेशम का कीड़ा कोकून बनाने लगते हैं तो उसके ऊपर रेशम की जाली लगा दी जाती है तो फन ठीक से बनता है। विजय का कहना है कि पूर्ण कोश तैयार होने के बाद इसे सिकंदराबाद, जालना, पूना, बड़नेरा के बाजारों में ले जाकर बेचा जाता है। इस कोश से 55,000 से 60,000 रुपए प्रति क्विंटल की दर से प्राप्त होता है। आमतौर पर एक महीने में उत्पादित बैच में विजय के साथ एक क्विंटल से अधिक कोश का उत्पादन होता है। साथ ही लार्वा के मल का उपयोग खेतों में खाद के रूप में किया जाता है। इस तरह 2019 से प्रति वर्ष 5 बैच से 5 लाख से अधिक की आय अर्जित हो रही है। इसके माध्यम से विजय श्री सागर ने दिखाया है कि दृढ़ संकल्प, दृढ़ता और दृढ़ता के साथ काम किया जाए तो क्या हो सकता है और युवा किसानों के लिए एक आदर्श और आशा की नई बन गए हैं। या व्यवसायाकडे वळण्याचं एक कारण म्हणजे हा एक पर्यावरण पूरक व्यवसाय आहे, ज्याच्यामुळे काहीच नुकसान नाही। जसं हे तुती वृक्षाची जर एकदा लागवड केली आपण तर 12-13 वर्ष या वृक्षाला काहीच म्हणजे लागवडीचा खर्च नाही। एकदा लागवड केल्यानंतर त्याच झाडाला म्हणजे पाला काढला की पुन्हा पाला येणं सुरू राहतात आणि कीटक संगोपन गृह एकदा बांधलं की पुन्हा मग ते काही आवश्यकता नाही, फक्त मेंटेनन्स ठेवणे गरजेचं आहे। आणि जसं आपण इतर पिकाच्या तुलनेत बघितलं तर इतर पिकामध्ये यावर्षी झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या वर्षी पाऊस पडला की लागवड करावंच लागते, पण याच्यामध्ये तो खर्च नाही आहे आणि पुन्हा याच्यामध्ये जर काही म्हणजे नुकसानीची पण तेवढी हमी नाही आणि कीटकनाशका सर्वात महत्त्वाचं म्हणजे कीटकनाशकाचे काही खर्च नाही आहे, त्याच्यामुळे हा व्यवसाय व्यवस्थित आहे। मार्फत योजना मिळालेली आहे आता। जसं आधी जेव्हा लागवड केली तेव्हा काहीच सपोर्ट नव्हता, परंतु आता रेशीम संचालन आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजना या अंतर्गत मला एक अनुदान मिळालेलं आहे 3,32,000 3 वर्षासाठी त्याचं इस्टिमेट आहे। तर त्याच्यामुळे माझं आधी छोटं शेड होतं, परंतु जे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत मग जेव्हा म्हणजे हा योजनेचा फायदा घ्यायला सुरुवात केली तेव्हा मस्टरचे पैसे वगैरे येणं चालू झालं, मग माझं शेड वगैरे मी मोठं केलं आणि त्याला दिवाल वगैरे कोबा वगैरे करणं म्हणजे पूर्ण डेव्हलप करून टाकलं। हा एक शासकीय अनुदानामुळे माझा फायदा झाला। हो, जसं या रेशीम कीटकांना 25-30 डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहिजे, कारण हा थंड रक्ताचा असल्यामुळे म्हणजे रक्त हवेच्या याच्यामध्ये वावरत असल्यामुळे तर त्याच्यासाठी एक म्हणजे नियोजन केलेलं आहे। आपल्या ह्या रिंग हाऊसमध्ये 25-30 डिग्री तापमान राहिलं पाहिजे याच्यासाठी वरती फॉगर्स लावलेले आहे, पाण्या म्हणजे बोरे वगैरे ठेवलेले आहे, बाजूला ग्रीन लाईट लावलेली आहे आणि आजूबाजूच्या शेडच्या आजूबाजूला झाडं वगैरे लावले आहे, त्याच्यामुळे पूर्ण थंडावा आणि जेवढं टेम्परेचर पाहिजे तेवढं मेंटेन होऊन राहतं। तसं आता मी 2018-19 या वर्षी सुरुवात केली आणि आज 5-6 वर्ष झाले आहे माझा हा व्यवसाय चालू आहे। तर माझी जे बॅच चालते त्याच्यामध्ये आम्ही आमच्या घरचं कुटुंब म्हणजे माझा लहान भाऊ, मी, माझे बाबा आणि त्याच्यानंतर आम्ही 2-3 मजूर सांगतो म्हणजे एकूण आम्ही 5-6 मजूर राहतो आम्ही। त्याच्यानंतर आता कोश काढणी आहे, कोश काढणीसाठी आमच्याकडे 7-8 लेबर आहे। तर वर्षभर जेवढा प्रत्येक बॅचला आम्ही एवढा रोजगार पण उपलब्ध करून देऊ शकतो। डिमांड पाहतो म्हटलं तर फार डिमांड आहे। जसं आता मी जेव्हा सुरुवातीला नवीन केलं
तेव्हा लोकांना वाटायचं का हाय काही वेगळं करतोय बा इथे, म्हणजे निगेटिव्ह थिंकिंग होती लोकांची, आपल्याकडे येणार नाही बा आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात. परंतु आता जसं बघतो मी की मला रोजचे खूप फोन येतात शेतकऱ्यांचे, आणि आता आपला वरोरा तालुक्यामध्ये तर आधी सुरुवात झाली होती, परंतु आता गोंडपिपरी तालुका तिकडे राजुरा इकडे भद्रावतीला आहे, चिमूर नागभीड सिंदेवाई इकडे चालू, म्हणजे आपल्या जिल्ह्यात पूर्णपणे चालू झालेली आहे. शेतकरी तयार होत आहे, आता बेण्यासाठी रोजचे फोन येतात, बेणं रोप मागणी वगैरे करतात. आता म्हणजे हा आता वाढण्याची शक्यता आहे पुन्हा समोर समोर, कारण रेशमाला डिमांड खूप आहे आता सध्याच्या स्थितीत. वर्षाकाठी जर उत्पन्न बघतो म्हटलं याचं कमीत कमी 2.5-3 लाखापर्यंत नेट प्रॉफिट जातं, कारण प्रत्येक बॅचला जो खर्च आहे तो वजा केल्यानंतर तेवढे पैसे उरतात. म्हणजे पाल्याच्या क्वालिटीवरती आहे, जसा आपला पाला जर चांगला भरघोस आला असेल तर या 1.5 एकरमध्ये माझ्या 150 ते 200 अंडीपुंजाची बॅच चालू शकते. जर समजा मी 150 अंडीपुंजाची बॅच आणली तर 150 अंडीपुंजाच्या बॅचमध्ये ते 1.25 क्विंटलपर्यंत माल निघेल, आणि त्याच्यामधून आजच्या रेटप्रमाणे 65-70 हजाराची बॅच होईल. मग एका वर्षामध्ये नाही, एका वर्षामध्ये अशा 5 ते 6 बॅचेस निघतात, असं जर कॅल्क्युलेट केलं तर आपण कमी कमी 2.5-3 लाख रुपये मिळतात नेट प्रॉफिट. पारंपरिकमध्ये जसं जर बघतो म्हटलं तर पावसा सर्व शेती पावसावर अवलंबून राहते, पाऊस पडला की मग पुन्हा लागवड करा, जर दुबार पेरणीचं पण संकट येते त्याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये जर तुती लागवड एकदा केली तुम्ही की तुमचे 12-13 वर्ष तेच तुती लागवड तुम्हाला पाला देत राहते, आणि बाकी पिकामध्ये जसं कीटकनाशक वगैरे फवारणीचा जो खर्च आहे तो याच्यामध्ये तेवढा नाही, कारण इथे कीटकनाशक जमणारच नाही, कारण आपल्याला इथे अड्या पोसायच्या असते ना, त्याच्यामुळे अड्यांना ते कीटकनाशक वगैरे जमत असेल. बरोरा के मजरा से चेतन लुथडे के साथ सुनील ताईडे की स्पेशल रिपोर्ट.